हॅलो फ्रेंड्स, आस्वाद कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण छान चटपटीत व मसालेदार अशी शेवग्याची सुक्की भाजी बनवणार आहोत. चला तर मग फार वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी या शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत. ते आपल्याला कट करून घ्यायच्यात. पहिल्यांदा आपण ह्याचं वरचं असं थोडंसं कवर काढून घेऊया. सालवरचं शेवग्याचं असं सोलून घ्यायचा आणि या पद्धतीत उकडायला ठेवायचे आपल्याला अशा तुकडे करून. ह्याचं वरचं साल काढून घेतल्यामुळं शेवगा पटकन उकडला जातो. हे पहा. आता अशाच प्रकारे मी हे बाकीचे शेवग्याचे शेंगा देखील कट करून घेते. शेवगा असा कट करून झाला आहे. आता आपल्याला शेंगा धुवायच्या आणि उकडायला टाकायच्यात. शेंगा धुवून याच्यात पाणी टाकून घेतले. आता ह्याच्यात आपण मीठ टाकून घेऊया. मिक्स करायचं आहे आणि गॅसवर उकडायला ठेवूयात. शेवगा आपण उकडायला ठेवला आहे. शेवगा उकडतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. इथे मी 2 कांदे घेतलेत. माझ्याकडे छोटे कांदे आहेत त्यामुळे मी 2 घेतलेत. तुमच्याकडे मोठा असेल तर तो 1 कांदा बास होईल. हा अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. ही शेवग्याची भाजी अगदी पटकन बनवून तयार होते. फक्त शेवग्याला उकडायला वेळ लागेल तेवढाच. इथे मग खूप पटकन बनली जाते ही भाजी. कांद्याप्रमाणेच हा टोमॅटो देखील बारीक कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता. आता ही कोथिंबीर देखील बारीक चिरून घेऊयात. इथे पाहू शकता शेवगा छान मऊ शिजलाय. आता हे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते मी डाळीमध्ये टाकणार आहे आणि आपल्याला नुसता शेवगा काय घ्यायचा आहे भाजीसाठी. आपण भाजी करून घेऊया. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवले. अर्धा पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की ह्याच्यात आपल्याला जिरं मोहरी टाकून घ्यायची. त्याच्यात मोहरी टाकून घेऊयात. तर जिरं टाकून घेऊयात. हा लसूण क्रश करून घेतला आहे तो टाकून घेऊया. थोडंसं परतून घेऊया. ही भाजी अगदी चटकन बनवून होते आणि चवीला देखील खूप छान लागते. हा मगाशी आपण बारीक कांदा चिरला होता तो घेऊया टाकून. गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे कांदा. कांदा छान परतला गेला आहे. आता हा बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो देखील आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यात चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. मगाशी शेवगा उकडताना आपण मीठ टाकलेलं आहे त्यानुसार त्या अंदाजाने याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. हिंग टाकून घेऊयात. हळद अर्धा चमचा. 1 चमचा कांदा लसूण मसाला. 1 चमचा लाल मिरची पावडर. 1 चमचा पावभाजी मसाला. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. आता यात या उकडलेल्या शेंगा टाकून घेऊयात. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. ते छान परतलं गेलं आहे शेवगा. याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. 2 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला. छान मिक्स करून घेऊया. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आता
याच्यात ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता छान हा झणझणीत सुक्का शेवगा तयार झाला आहे. गॅस बंद करून घेऊयात. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. हा शेवगा चवीला खूप छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आजची ही झटपट तयार होणारी मसालेदार व चटपटीत अशी शेवग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग आणि चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.